पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेला वाढवण बंदर महामार्गासाठी भूसंपादनाचा दर जाहीर होताच वाद निर्माण झालाय। शासनाने प्रति हेक्टर 2.5 कोटी रुपयांचा मोबदला जाहीर केला असला तरी स्थानिक शेतकऱ्यांनी हा दर अत्यंत कमी असल्याने नाराजी व्यक्त केली आहे। पालघर तालुक्यात 2.5 ते 4.5 कोटी रुपयांपर्यंत दर दिला जाणार आहे। डहाणूतील शेतकऱ्यांना तुलनेने कमी मोबदला दिला जात असल्याचा आरोप केला जातोय। एकूण 24 गावातील 569 हेक्टर जमीन या प्रकल्पासाठी संपादित होणार आहे। दरम्यान किमान 14 कोटी रुपये प्रति हेक्टर दर मिळावा या मागणीसाठी शेतकरी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे। ब्युरो रिपोर्ट APMC न्यूज।